कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा। तर बघा ही मी रेसिपी केलेली असा पातोळे। तर नागपंचमी दिवशी आमच्या कोकणामध्ये ही रेसिपी केली जाता, हो पदार्थ केलो जाता, हो पारंपरिक पदार्थ असा आणि हो पारंपरिक पदार्थ आपल्या कायमस्वरूपी टिकवचो असा। तर नागपंचमी दिवशी कुठल्याही प्रकारचा तळला जात नाही किंवा कुठल्याही प्रकारचा काही कापला जात नाही किंवा काही गोष्टी खोदले पण जात नाही जमिनीमध्ये। तर या दिवशी फक्त तळणा कापणा वगैरे ह्या गोष्टी होत नाही, कारण नाग आपलं जो नागोबा असता हो जमिनीमध्ये असता, मातीवरती असता, त्यामुळे त्याला दुखापत होऊ नये ही अशी पारंपरिक एक रिवाज असा। त्यामुळे या दिवशी फक्त उकडीचे पदार्थ केले जातात। तर उकडीचे पदार्थ काय, तर हे हळदीच्या पानामध्ये बनवलेले पातोळे। तर ही कोकणातली पारंपरिक रेसिपी असा। तर बघूया ह्या रेसिपीसाठी मी साहित्य काय काय घेतलेलं असा। तर आपण आता वळूया आपल्या किचनकडे। तर आपण बघूया ह्या पातोळ्याच्या रेसिपीसाठी मी काय काय साहित्य घेतलेलं असा। या ठिकाणी बघा मी तांदळाचं पीठ घेतलेलं असा। तर हे तांदूळ स्वच्छ धुवून ते वाळत घातले 2 दिवस आणि त्याच्यानंतर ते गिरणीवरती दळून आणलेले असत। तर त्या हा पीठ असा केल्यामुळे आपली जी पातोळ्याची रेसिपी असतात, जसे की आपण मोदक पण ह्याच पिठाने वळतो, तर ते तुटत नाहीत, म्हणून आपण अशा पद्धतीने तांदूळ धुवून स्वच्छ वाळत घालून नंतर तांदूळ गिरणीवर लावून दळून आणायचे। मी या ठिकाणी वेलची पूड घेतलेली असा, गूळ घेतलेला असा किसून, ओल्या नारळाचा खोबरा घेतलेला असा, काजू आणि बदाम तुकडे करून घेतलेले असत, दूध घेतलेलं असं अगदी थोडासा, हळदीची पानं असत आणि या ठिकाणी तूप घेतलेलं असं। तर आपण सगळ्यात पहिल्यांदा सारण करून घेऊया, जा आपल्या पातोळ्याच्या आतमध्ये लागतं आता। तर ओला खोबरा, हे किसमिस, वेलची आणि गूळ आणि थोडंसं तूप टाकून आपण पहिल्यांदा सारण तयार करून घेऊया। तर सारण करण्यासाठी बघा मी कढई ठेवलेली असं गरम करत, त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं तूप टाकून घेत आहे। तूप आपला गरम झालेला असा, तर आपण ह्याच्यामध्ये हे किसमिस टाकून घेऊया आणि किसमिस अगदी थोडेसे भाजून घेऊया। किसमिस म्हणजे हे काजूगर आणि बदामाचे तुकडे असत बारीक करून घेतलेले। काही लोक हे सारण करताना आतमध्ये खसखस पण घालतात। नंतर आपण हे खोबरं टाकून घेऊ, नंतर लगेच वेलची टाकूया आणि आपलं हे गूळ किसलेला ते टाकूया आणि आपण हे मिश्रण अगदी व्यवस्थित ढवळून घ्यायचं असा। गॅसची आग ही मंद ठेवा, जास्त ठेवू नको। तर बघू शकताय अशा प्रकारे आपला हे सारण तयार असा। अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेला सारण असा आहे, कारण कोकणातले लोक पहिल्यांदा अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच हे सारण करायचे। आता हे सगळे फॅशन झालेत, आतमध्ये काही काही लोक बरेच गोष्टी टाकतात, खसखस टाकतात, अजून काय काय हे गोष्टी लोक टाकतात। आम्ही ह्या सगळ्या गोष्टी काही टाकत नाही, आम्ही अगदी साध्या आणि नॉर्मल पद्धतीने हा सारण करून घेतो, अगदी पारंपरिक पद्धतीने। आपला सारण तयार असा। तर आता आपण आपल्या पिठा उकड काढून घेऊया पातोळ्यांच्या। या ठिकाणी बघा मी अर्धा कप पाणी ठेवलेलं असा आणि त्याच्यामध्ये मी दूध टाकलेलं असा बघा, आणि अगदी 1 चमचा मी ह्याच्यामध्ये तूप टाकलेलं असा। तर आपण हे आता गरम करून घेऊया, पाण्यात व्यवस्थित उकळ आणून देऊया। कधी पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही टीप असं तुमच्यासाठी, मोदकाच्या पिठाची उकड काढते वेळी आतमध्ये थोडासा दूध टाका, म्हणजे जी पण मोदक पातोळ्या तुम्ही ज्यावेळी करतात त्यावेळी त्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं दूध मिक्स करा आणि 1 चमचा तूप टाकत जा, त्यामुळे तुमचं जो सारण असा ह्या अगदी मऊसूद होता। टीप असं तुमच्यासाठी लक्षात ठेवा। तर ह्या दोन्ही पण गोष्टी अगदी नक्की आठवणीने आवर्जून करा। तर अशा प्रकारे आपलं पाणी उकळलेलं असा, आपण गॅस थोडंसं मंद करूया आणि ह्या जो पीठ असा, पीठ ह्या उकळमध्ये टाकून ढवळून घेऊया। लक्षात ठेवा पाणी बरोबर अंदाजाने टाका, जास्त पाणी टाकू नको, नाहीतर तुमचा पीठ पातळ होऊ शकता। ह्या मी प्रमाण घेतलेलं अगदी परफेक्ट प्रमाण होता। 1 वाटी पिठासाठी मी अर्धा कप पाणी घेतलेलं आणि अगदी थोडासा दूध घेतलेला, या प्रमाणामध्ये घ्या। तर बघू शकता अशा प्रकारे मी उकड काढलेली असावी पिठाची। आता आपण ह्या पीठ एका ताटामध्ये काढून अगदी थोडंसं पाणी हातात लावून ह्या मळून घ्यायचं असं अगदी। आणि कधी पण लक्षात ठेवा, मोदकाचा आणि पातळाचा पीठ मळतानाचा मी फरक सांगते। मोदकाचा पीठ ह्या घट्ट मळला जाता आणि पातोळ्याचा पीठ ह्या मोदकाच्या पिठापेक्षा अगदी थोडासा पातळ
केला जाता, कारण तर थापतो आपण पानावरती, त्यामुळे अगदी थोडासा पातळ व्हावा या मोदकाच्या पिठापेक्षा. तर दोन्ही पण पिठाचा डिफरन्स असा कधी पण लक्षात ठेवा, मोदकाचा पीठ या घट्ट असता आणि पातोळ्याचा पीठ हे अगदी थोडासा पातळ असता, जेणेकरून आपण त्या पानावरती व्यवस्थित थापू शकू. तर आता आपण ह्या हळूहळू पीठ याच्यामध्ये काढूया. उकड ही गरम असता आणि थोडासा थंड हात लावून ह्या व्यवस्थित मळून घेऊया. तर मी आता थंड हात लावून ह्या पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतो आहे आणि पीठ ह्या मळल्यानंतर व्यवस्थित गोळा केल्यावरतीच तुमका मी दाखवते. तर बघू शकताय मी अशा प्रकारे ह्या पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं असा आणि ह्याच्यावरती कधी पण असं ओलं कपडं टाकून ठेवायचो, नाहीतर ह्या पीठ सुकताला. तर आपण आता आपले पातोळे करण्यासाठी सुरुवात करूया. तर मी बघा या ठिकाणी हळदीची पानं घेतलेली असत, ही स्वच्छ धुवून पानं घ्या कधी पण. आता मी तुमका दाखवते कशा प्रकारे हे पातोळे थापले जातात. हळदीचं असं पूर्ण पान घ्यायचा आणि त्याला असं थोडासा पाणी लावून घ्यायचा. बघा मी अशा प्रकारे ही पिठाची गोळी घेतलेली असं करून आणि ही गोळी आपण पाणी लावून याच्यावरती थापून घ्यायची असं. तर बघू शकताय अशा प्रकारे पातळ अगदी ह्या पीठ ह्या पानावरती थापून घ्या आणि नंतर ह्या एका साईडला आपण ह्या सारण लावायचं असं. हे सारण एका साईडला आपण भरून घ्यायचं असा आणि ह्या पान आपण अशा प्रकारे दुडून ह्या पूर्णपणे पॅक करून घ्यायचं असं. बघू शकताय अशा प्रकारे हा पान पातोळीचा पॅक करून घ्या. मी तुमका अजून एक दाखवते करून. ठिकाणी बघा मी 2 पानं घेतलेली असत. आता ह्या 2 पानांका पीठ लावून घेऊया. अशा प्रकारे पीठ लावायचा आणि आता पाणी लावून व्यवस्थित आपण पातळ अगदी थापून घ्यायचं. हे दोन्ही पण व्यवस्थित आपण थापून घेऊया. अशा प्रकारे पातळ थापून घ्यायचा. कधी पण लक्षात ठेवा एवढा पातळ थापायचा की खालून या हिरव्या हिरव्या थोडासा पान तुमका दिसाक व्हाया. अशा प्रकारे पातळ थापून घ्या, जास्त जाड थापू नको. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. अशा प्रकारे सारण मी भरलेलं असा आणि आता ह्या पॅन बरोबर मधोमध असा दुडून घ्यायचा आणि हे बाजू सगळे ह्याचे पॅक करून घ्यायचे साईडने. हे सगळ्या साईडने बाजू पॅक करून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे. पण सारण भरताना पण जास्त भरू नको, नाहीतर तर सारण बाहेर पडताला. तर अशा प्रकारे आपण हे सगळे पातोळे पटापट सगळे करून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपले अशा प्रकारे हे सगळे पातोळे बनवून झालेले असत आणि मी हे एका भांड्यामध्ये एकावर एक अगदी व्यवस्थित लावून घेतलेले असत. या ठिकाणी मी कुकरचा भांडा ठेवलेला असा बघा गरम करीत. या ठिकाणी पाणी असा आणि आपणाक आता हे या ठिकाणी अगदी सेम मोदकासारखे उकडून घ्यायचे असत. एक 15 ते 20 मिनटं आपण हे उकडून घेऊया. अगदी सेम जसे मोदक उघडतात त्याप्रमाणे आपणाक हे उकडूचे असत. आता ह्याच्यामध्ये मी हळदीची पानं टाकलीत, त्यामुळे अगदी सुंदर मस्त सुवास येतो लायचो. तर आपण आता एक उकड काढल्यानंतरच भेटूया. तर एक 30 मिनटं झाली असत. तर आपण बघू, मी गॅस बंद केलेलो असा. तर आपले हे पातोळे आता मस्तपैकी उकडलेले असत आणि हळदीचं अगदी मस्त घमघमाट सुटलेलो असा. तर आपण आता हे पातोळे काढून घेऊया एका डिशमध्ये. तर गावाला बघू शकताय अशा प्रकारे आपले हे पातोळे तयार असत. बघा एका हळदीचं वास खूप मस्त येता. ही अगदी कोकणातली आमच्या पारंपरिक रेसिपी असा. तर मी तुमका दाखवतोय हे सोडवून. बघा हळदीच्या पानांचे किती मस्त एका रेषा इलेले असत.
बघा, बघू शकताय अशा प्रकारे आपली ही पातोळ्याची रेसिपी तयार असा. नागपंचमी दिवशी हे पातोळे केले जातात. आपल्या कोकणातली ही एक पारंपरिक पद्धत असा जुन्या काळापासून चलत दिलेली. तर मित्रांनो, तुमका ही रेसिपी कशी वाटली, आवडली असत तर हो माझं मालवणी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. एकमेव मालवणी चॅनल असा सगळ्यांपर्यंत पोहोचवा. कारण आपले हे जे जुने पारंपरिक रेसिपी असत हे टिकाक होय, येणाऱ्या पुढच्या पिढीक माहिती नाही असत हे सगळे रेसिपी, तर ते माहिती पडाक होय सगळ्यांका. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.